गरजेचं आहे, ह्यासाठी गरजेचं आहे की ह्यात आपला खरा सगळा महान वारसा जो आहे तो आलेला आहे. कुणी शिवली हो गोधडी? गोधडी शिवली कुणी न बाई माझी, गोधडी शिवली कुणी. आणलया धुडका निरुती माईना, नव्या जगाची झाली सुईन. विणलया धागा बळीराजाना, सांख्यानन लोकायताना. टाका कुणी मारलाय? चार्वाकान महावीरान, बहु आनंद केला श्रवणान. शिवले काठ पोथानी, शिवले काठ पोथानी तथागतानी. शिवले काठ पोथानी तथागतानी, गोधडी झाली शिवणी. हातरली गोधडी ती राजा अशोकानी, धम्म कीर्तीयन अश्वघोषानी. घडी बसवी दिग्नागानी, वाघनी युगायुगानी. वाघनी युगायुगानी, बाई माझी गोधडी झाली जुनी. हे धुना बाई माझी गोधडी झाली जुनी. गोधडी धुतली मच्छिंद्रनाथानी, गोधडी धुतली मच्छिंद्रनाथानी. काणिक धुतली त्या बसवण्णानी, हक्कामाली विधान आलं प्रभूनी. चक्रधराला घातलं पाणी, बाई माझी गोधडी झाली जुनी. गोधडी धुतली भक्ती भावानी, रैदास कबीराची येणारी गाणी. नाम्या तुझ्याची अभंगवाणी, भांडते विठ्ठलाशी सोयराजणी. सोप्याच्या डोळ्याला आलया पाणी, उडविला चित्ताला गोऱ्या कुंभारानी. सावतानर हरियाणा शेख महम्मदानी, मुक्ताई कान्होबाचा बहिणाई. अहो भक्ती आणि धम्म लिहिणारे रावसाहेब तजवे या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्यांनी संपूर्ण भारताच्या सांस्कृतिक क्रांतीचा महाग्रंथ या भारताला दिलेला आहे. आणि या संतांची मांडाळी आपण त्यांना नमन करीत आहोत. संतांनी गाथा लिहुनी, संतांनी गाथा लिहुनी, बाई माझी गोधडी झाली जुनी. बाई माझी गोधडी झाली जुनी. गोधडी झाली जुनी, बाई माझी गोधडी झाली जुनी. आणि बघा महाराज, या संतांच्या
पीठ कोणी उगवले महाराज? या संतांनी नांगरलेल्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं कुळवाडी कुलभूषण बहुजन प्रतिपादनाचं असं एक पीठ आणि ते स्वराज्याचं पीठ या महाराष्ट्रामध्ये उगवले. छत्रपती शिवाजी महाराज आलूत बलूत त्यांचं बाळूत कोठडी कोठडी शिवली. आलूत बलूत त्यांचं बाळूत कोठडी कोठडी शिवली. राजा शिवाजी महाराजांना स्वराज्यात भरली. बोलत त्यांचं बाळ कोठडी कोठडी शिवली. शहाजी जिजाऊची माया माया मना पावली. बोलत बोलत त्यांचं बाळ कोठडी कोठडी शिवली. आपलं धनी संभाजीनं बाजी प्राणाची लावली. बोलत बोलत त्यांचं बाळ कोठडी कोठडी शिवली. गोधडीची उमही उभ सह्याद्रीला धावली. बोलत बोलत त्यांचं बाळ कोठडी कोठडी शिवली. गोधडी धुतली ज्योतिबानी आणि धुतली त्या लहुजीनी. सावित्रीनं घातलं पाणी बाई माझी गोधडी झाली जुनी. हे दुधाला मुली बाई माझी गोधडी झाली जुनी. गोधडी धुतली शाहू राजांनी. गोधडी धुतली शाहू राजांनी आणि धुतली त्या पेरियारांनी. गाडगे बाबांनी कर्मवीरांनी. गाडगे बाबांनी आणि कर्मवीरांनी. बाबासाहेबांनी घातलं पाणी. ए भीमरावांनी घातलं पाणी. बाई माझी गोधडी झाली जुनी. हे दुधाला मुली बाई माझी गोधडी झाली जुनी. गोधडी धुतली भगतसिंगांनी. गोधडी धुतली भगतसिंगांनी. गांधी बाबांनी आणि नाना पाटेलांनी. अण्णा भाऊंनी आणि अमर शेखांनी. वामन दादांनी भीमराव करटाकांनी. आणि फार जबाबदारीने मी हे विधान इथं करते आहे की आज मंचावर आपण जे मान्यवर बोलवलेले आहे या सर्व मान्यवरांचा या गोधडीमध्ये धुण्यामध्ये तिला जपण्यामध्ये फार मोलाचा वाटा आहे. आणि ज्येष्ठ तत्त्वज्ञ म्हणून आपण ज्यांना रावसाहेबांना इथं आमंत्रित केलं तर या परंपरेमध्ये अतिशय नम्रतेनं आम्ही जी नावं घेतोय शरद पाटलांनी घातलं पाणी. गेलो मेघनी घातलं पाणी. रावसाहेबांनी घातलं पाणी. आणि कसं आहे की आपल्याला इतिहासातले नायक शोधायला बरं वाटतं. म्हणजे जबाबदारी त्यांच्यावर जाते, आपल्याकडे काय राहत नाही, आहे का नाही? मग वर्तमानातले नायक कोण? महामानव त्यांच्या वाट्याचं काम करून गेले. आपल्या वाट्याचं काम आपल्याला करायचं आहे. का जगायचं आहे याचं उत्तर रावसाहेबांनी आपल्याला शोधायला सांगितलंय. मला वाटतं की ते आपल्या वाट्याचं काम आपण शोधूया. आपल्या जगण्याचा उद्देश आपण शोधूया आणि सांगूया की या पिढीमध्ये आमचाही फुल ना फुलाचा वाटा कुठेतरी नाव असेल. मी एक छोटीशी म्हणजे आपल्या लोकांना बोलवण्यापूर्वी बुद्ध होता आले नाही तरी बुद्ध फूल व्हावे. बुद्ध होता आले नाही तरी बुद्ध फूल व्हावे. सूर्य फूल होता आले नाही
कमी करा, प्लेन ठेवा. बुद्ध होता आले नाही तरी बुद्ध फुल व्हावे, सूर्य होता आले नाही तरी सूर्य फुल व्हावे. आणि नामदेव ढसाळ म्हणतात, सूर्याकडे पाठ करून आम्ही शतकांचा प्रवास केला. सूर्याकडे पाठ करून आम्ही शतकांचा प्रवास केला. आता अंधार यात्रिक होणं नाकारलंच पाहिजे आणि सूर्यफुलासारखं सूर्योन्मुख झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. उजेड हाती देणारा फकीर हजारो वर्षांनंतर गावला, उजेड हाती देणारा फकीर हजारो वर्षांनंतर गावला. आता सूर्यफुलासारखं सूर्योन्मुख झालंच पाहिजे, आता सूर्यफुलासारखं सूर्योन्मुख झालंच पाहिजे. आणि जी सूर्याची पिल्लं जी आता उजेड देण्याचा प्रयत्न करतायत त्या सर्व समता फेलोजना अतिशय आदरपूर्वक मी या स्टेजवर बोलवते आहे. सर्व समता फेलोज धुतली गोधडी धुतली